नमस्कार, उपस्क्रिएशन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मसालेदार चमचमीत आळूवडी कशी बनवायची। त्यासाठी आपण सर्वप्रथम बेसन पीठ मळून घेणार आहोत। इथे मी 2 वाट्या बेसन घेतलेले आहे। यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1/2 चमचा हळद, 1 चमचा मीठ, 1 चमचा ओवा। ओवा चोळून घ्यायचा आहे म्हणजे त्याचा वास लागतो। आणि 1/2 चमचे जिरे ऐड केलेले आहेत। आणि आता थोड़े थोड़े पाणी ऐड करून हे पीठ छान मळून घेऊयात। पहा, या पद्धतीने थोड़े थोड़े पाणी ऐड करायचे आहे। पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट होऊ द्यायचे नाही, मीडियम ठेवायचे आहे। पहा, गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन ते थोड़े गरम करून घेत आहे। त्याचबरोबर आपण चाळणीला तेल लावून ती चाळणी त्या पातेल्यावरती ठेवून घ्यायची आहे। ते थोडेसे गरम होत आहे तोपर्यंत आपण आळूची पाने लावून घेऊयात। पहा, या पद्धतीने एकावर एक पान ठेवून बेसन लावून घ्यायचे आहे। सर्व बाजूंनी छान बेसन लावून घ्यायचे आहे। बेसन लावून झाल्यानंतर पानांचा रोल करून घ्यायचा आहे। पहा, या पद्धतीने रोल करायचा आहे। आणि दोन्ही बाजूने बेसन पीठ लावून घ्यायचे आहे। या पद्धतीने आपण सर्व पाने लावून घेणार आहोत। आता हे उकडण्यासाठी चाळणीमध्ये ठेवूयात। 15-20 मिनिटं छान वाफेवरती उकडून घ्यायचे आहे। पहा, आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊयात। आता आपण चेक करून घेऊयात वड्या शिजल्या आहेत का। पहा, अजून एक 5-10 मिनिटं आपण छान शिजवून घेऊयात वड्या। पहा, छान वाफ आलेली आहे। चाकूच्या साहाय्याने कट करून वड्या शिजल्या आहेत का पाहूया। पहा, वड्या छान शिजलेल्या आहेत। या पद्धतीने सर्व वड्या कट करून घेऊयात। आणि आता या वड्यांना आपण फोडणी देणार आहोत। त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे। आणि फोडणीसाठी लागणारे साहित्य पाहूया। तेल, कोथिंबिरीचे वाटण, शेंगदाण्याचे कूट, काळे तिखट, मीठ, जिरे, मोहरी। कढई गरम झालेली आहे। यामध्ये आपण सर्वप्रथम तेल टाकून घेऊया। तेल छान तापल्यानंतर यामध्ये जिरी मोहरी ऍड करूया। जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबिरीचे वाटण ऍड करून घेऊया। पहा, कोथिंबिरीचे वाटण कसे बनवायचे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे। हे छान परतून घेऊया तेलामध्ये। आता यामध्ये आपण काळे तिखट ऍड करून घेऊया। पहा, चवीनुसार काळे तिखट ऍड करायचे आहे। शेंगदाण्याचे कूट ऍड करून घेऊया। हे इथे ऑप्शनल आहे, ऍड नाही केले तरी चालते। पहा, हे छान परतून घेऊयात। छान परतल्यानंतर यामध्ये आपण मीठ ऍड करणार आहोत। चवीनुसार मीठ ऍड करून घ्यायचे आहे।
जास्त मीठ ऍड करायचे नाही, कारण कोथिंबीरीच्या वाटणामध्ये आपण मीठ वापरलेले असते, त्यामुळे वड्या खारट होऊ शकतात। पहा, या पद्धतीने छान मसाला तयार करून घ्यायचा आहे। आता यामध्ये उकडून घेतलेल्या वड्या ऍड करूयात। पहा, 2 ते 3 मिनिटे छान परतून घेऊयात। यामध्ये थोडेसे तेल किंवा पाणी ऍड करूया। इथे मी पाण्याचा वापर केला आहे, पाण्याऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता। आणि आता 2 ते 3 मिनिटे छान झाकून शिजवून घेऊयात। पहा, छान अशा चमचमीत आळू वड्या तयार झालेले आहेत। माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। धन्यवाद।